कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. भटकळच्या शिरालीत घरात चोरी, भांगर आणि नगद मेळ, अंदाज 20 लाखाचे नुकसान. कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्याच्या शिरालीत एक घरात चोरी करून सुमार 20 लाख रुपये किमतीचो माल चोरान फारेल घटना घडली. सध्या मंजुनाथ मस्तप्पा नायक हेमगेल्या भटकळच्या जमनत कुलवी घरात मंजुनाथ एकटोच उरतालो. तेमगेली बायल बाळंतपणासाठी आवयल्या घरा मुर्डेश्वर हिंगा गेल्ली. मंजुनाथ घरातल्यान भायर गेले तेन्ना चोरान संधी साधून ही चोरी केली. या चोरेत लक्षांतर रुपये किमतीचे भांगर तसेच नगदाची चोरी जाल्ली असून भटकळ पोलीस ठाण्यार या प्रकरणाची नोंद जाला. पुढे तपास पोलीस करतात असे प्रसार माध्यमाक कळयला. अरबैल घाटात गोंयांत वयच्या बसा लॉरीचो भीषण अपघात. नशीब बलवत्तर म्हण दोन्ही वाहनाचो बचाव. कारवार जिल्ह्याच्या यल्लापूर कारवार मार्गाच्या अरबैल घाटात आज सकाळी लॉरी आणि बशीचो भीषण अपघात झालो. या अपघातात दोन्ही वाहनां दरडीत वयची सुदैवान वाचिल्ल्यान मोठी दुर्घटना टळली. सध्या कर्नाटकांतल्यान गोंयांत प्रवाशाक घेऊन वयच्या GA08Y9447 या बशीचो त्याच मार्गान वयच्या मालवाहू गाडी क्रमांक KA27C0263 या लॉरीक अपघात घडलो. या वेळार बसीत 25 पेक्षा जास्त प्रवासी प्रवास करताले. अपघाता वेळार बस पलटी जाली. दोन्ही वाहनां दरडीत पडच्या स्थितीत आशिल्ल्यान प्रवासी भिले. सुदैवान कोणी प्रवासी जखमी जाले ना, हे नशीब. या अपघाताची खबर मेळटाच यल्लापूर पोलीस घटनास्थळार हजर जावन रस्ता संचार सुरळीत करून दिले. अरबैल घाट हो अपघात क्षेत्र प्रदेश असून हिंगा सतत असे अपघात घडते रावतात. पावसाळ्यात डोंगर कोसळची घटना घडतात. पावसाळ्यात हो अरबैल घाट खूपच धोकादायक जाता. प्रशासनान आणि संबंधित अधिकाऱ्यान या विशयाचेर गंभीर चिंतन करून हो प्रश्न तडीक लावूं जाय अशी सार्वजनिकाली म्हणणे आसा. कारवार जिल्हा समुद्र किनारी भागात पावसाचा जोर कमी जाल्यार जोयडा खानापूर तालुक्यात पावसान जागजाग्यार जलावृत. रस्ते नाल्यांत तुडुंब उदक भरून काही पुला उदका सकल. कारवार जिल्ह्यात पावसान आपले उग्र रूप धारण करून जनजीवन अस्तव्यस्त केले जाल्यार समुद्र किनारी भाग सोडल्यार बाकी कारवारच्या आजूबाजूच्या प्रदेशात गेल्या 2-3 दिवसांच्यान पावसाची हजेरी कमी असून लोकांक सुशेग मेळ्ळा. जाल्यार काल आणि आज पश्चिम घाटा माथ्यावेल्या जोयडा आणि खानापूर तालुक्यात पावसान थैमान घातिल्लें असून संपूर्ण प्रदेश जागजाग्यार जलावृत जाला. तेजेन प्रशासनान शाळा, अंगणवाडी, कॉलेजाक सुटी जाहीर केला. या पावसान अनमोड हेमडगा रस्त्यावयल्या हालत्रा न्हंयचो पूल आज सकाळी उदकापोंदात गेला. मलप्रभा न्हंय सकट प्रमुख नाल्याच्या उदकाची पातळी वाडला. हब्बनहट्टी तोराणी मार्गाच्या मलप्रभा न्हंय वयलो पूल काही काळ उदकात बुडलो. मलप्रभा हब्बनकट्टीचे मारुती मंदिर उदकात बुडला. जोयडा तालुक्याच्या अनमोड, केसरलोक, बाजार कोणांग, रामनगर, जगलपेट, असू, शिंगरगाव आणि खानापूर तालुक्याचे जांबोटी, लोंडा, कणकुंबी, हेमडगा, शिरोली, नरेसा भागात पावसाचो कायम जोर असोच आसा अशी बातमी मेळ्ळा.
कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्याने नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडावर शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. खबर सांगता हरीश नाईक. शाळेत रजा आशिल्ल्यान मोठी दुर्घटना जावची टळली. कारवार. जोडा तालुक्यातल्या पश्चिम वाठारात जोरान वाऱ्याबरोबर येयल्या पावसान अरबेती पंचायत वाठारातल्या किरिया प्राथमिक शाळेचे पत्रे सकाळी 9च्या सुमारास उडून गेले. सुदैवान शाळेक रजा आशिल्ल्यान मोठी दुर्घटना जावची वाचली. सकाळच्या वेळार विद्यार्थ्यांनी शाळेच्या भायर मैदानात, शाळेच्या अंगणात तसेच बाजून आशिल्ल्या अंगणवाडी केंद्रात विद्यार्थ्यांनी गर्दी उरता. जोरदार पावसा लागून जिल्हाधिकारीन अंगणवाडी आणि शाळेक सुट्टी दिली आशिल्ल्यान आज सकाळी विद्यार्थी शाळेत गेले नाशिल्ले. म्हण व्हडली दुर्घटना जावची वाचली. हांच्या शाळेच्या इमारतीक स्लॅब घायले, पूण गलती जावची शक्यता आशिल्ल्यान स्लॅबाचेर पत्राचे छप्पर दवरिले. पूण जोरदार येयल्या पावसान हे पत्र उडून शाळेच्या अंगणात आणि शाळे भायर उतरून पडले. बसस्टॉपाचेर बशिल्ल्या अस्वलाले दृश्य मोबायलात कैद. जोडा तालुक्याच्या गणेशगुडीच्या आवेडा रस्त्याच्या बसस्टॉपार अस्वल आराम करताना दिसून आयलो. रात्री जवळ 10:30 वाजता ही घटना घडली. 2 दिवसां पयले या बसस्टॉपाचेर बिबटो फिरताना दृश्टी पडिल्लो. लोकांन तुरंत आपल्या मोबायलात अस्वल आराम करताना दृश्य कैद करून घेतले. महिला पतंजली योग समिती द्वारा आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय योग दिवस समारोह कार्यक्रमात मान्य शासक शिवराम हेब्बार हेमी उद्घाटन करून उलोवप केले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.